तर वळूया मैदानाकडे. सामन्याची सुरुवात होण्यासाठी काही क्षण. अलिबाग ब्लास्टर्स वर्सेस एबी ग्रुप अलिबाग या दोन संघांमध्ये होणार हा सामना. आणि अलिबाग ब्लास्टर्स यांनी नाणेफेकीचा कौल आपल्याकडे घेऊन फलंदाजी स्वीकारलेली आहे. एबी ग्रुप अलिबाग कडून गोलंदाजीसाठी पहिलं षटक घेऊन येत आहेत ते मकरंद दाविस्कर. सात 2 असा फील्ड सेटअप. दोन स्लिप आणि एक बॅकवर्ड पॉइंट. स्ट्रायकातील सुमित गुरव. लेफ्ट हँड ओव्हर द विकेट मारा करणार मकरंद दाविस्कर सज्ज. अवंत धावने धावसंख्येत सुरुवात. नवीन बॉल असल्या कारणाने तो हवेने लेग साइड कडे वळालेला आहे आणि निर्धाव चेंडूत एक धाव. मकरंद दाविस्कर कंडक्ट करताना टप्पा थोडा खेचून टाकला. बॅट्समन बीट सुमित. एक निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिरावलेली आहे. नकुल आणि सुमित यांचा हाच प्रयत्न राहील की पहिल्या 6 षटकात विकेट न गमावता जास्तीत जास्त धाव करण्याचा प्रयत्न राहील त्यांचा. स्वैर. धावसंख्या होती ती 2. दोन्ही धाव आलेले आहेत त्या व्हाईटच्या स्वरूपात आलेले आहेत. पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू मकरंद याच्या गोलंदाजीतून. एक सुंदरसा अपील करताना एबी ग्रुपचे प्लेयर्स, पण पंचांनी त्याला फेटाळून लावलेलं आहे. फलंदाजाच्या शरीरापासून दूर मारा करत आहेत. निर्धाव चेंडू टाकण्याचा प्रयत्न. सुरेख गोलंदाजी मकरंद यांच्या. लेग बाईटच्या स्वरूपात एक धाव. फलंदाजाच्या बॅटला काही लागून देत नाहीयेत ते बॉल.
आपण पाहू शकता तिन्हीचे ज्या धावा आहेत त्या अवंतर स्वरूपात आलेल्या आहेत. 2 वाईड, 1 लेग बाईज आणि आता नकुल काय सज्ज. खोलात टाकलेला चेंडू आणि नजर सक्षम असल्या कारणाने नकुलाने थर्डमॅनच्या दिशेने सहजरित्या कटावलेला हा चेंडू. बॅटच्या साह्याने आलेली पहिली धाव आणि धावसंख्या होती ती 4. एक उत्कृष्ट असा शैलीदार शॉट मारताना सुमित यांच्या बॅटमधून खणखणीत चौकार. पॉइंटच्या वरून असा एक शैलीदार स्ट्रोक मारणं शैलीची बाब आहे. खूप चांगलं. या 4 रनांनी धावसंख्या होती ती 8. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती बिनबाद 8. आणि अलिबाग एबी ग्रुपकडून दुसरे षटक घेऊन आले होते मनीष मोकल. फिल्डिंगमध्ये बदलाव, एक स्लिप कमी करून फाईन लेगला प्लेयर. हलकीशी मिसफील्ड, कळवलं अचानक बॉलवर चार्ज झाल्यामुळे थोडीशी मिसफील्ड. धावसंख्येत 1 निबर. धावसंख्या झाली होती 9. नाही, नकुल सेफली क्रीजमध्ये पोहोचलेले आहेत. एक चालाखीने धाव घेतली नकुल यांनी. सुमित यांना नाकारत होते पण नाही, ते म्हणतात धावसंख्या ही गरजेची आहे. सामना हा आपला शेवटी फक्त 20 षटकांचा आहे. आपल्या धावा जमा कराव्या लागणार आहेत आणि अशा स्ट्रॅटेजीने खेळत आहेत ते. उत्तम अशी स्ट्रॅटेजी. चेंडू निर्धार नाही ठेवला पाहिजे, धावसंख्या हलती राहिली पाहिजे. उत्तम. आपण पाहू शकता मनीष पुन्हा एकदा एक वेगळ्या शैलीची त्यांची ॲक्शन. स्टार्ट पहा त्यांचा. क्विक सिंगल पुन्हा एकदा. गौरवांचा स्टार्ट थोडा लेट झाल्यामुळे क्विक सिंगल घेण्यात सफळ झालेले आहेत सुमित आणि नकुल.
पहिली क्विक सिंगल आणि दोन्ही धावा पूर्ण. षटकाची समाप्ती आणि धावसंख्या होती बिनबाद 14. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली बिनबाद 14. दुसऱ्या षटकात पाहिलं आपण की मनीष बॉलिंग पूर्णपणे बॅट्समनच्या शरीराकडे करत होते. बॅट्समन रीड करत होते, लेग साईडला कटावून लावत होते. 2 षटक झाले. तिसरं षटक आणि वैयक्तिक दुसरं षटक घेऊन मकरंद बाविस्कर. सुंदर असा राईज केलेला बॉल त्याने. पहिली रन. आदिल खूप उत्कृष्ट थ्रो आणि धाव सेव्ह करण्यात आदिल यशस्वी. गॅपचं क्षेत्र शोधलं सुमितनी आणि गॅप मधून 1 रन मकरंद नकुल यांना. सीमारेषेपर्यंत गेलेला हा चेंडू धावून 2 धाव. पूर्णपणे रीड करतात चेंडू आणि मस्त कव्हरच्या दिशेने कटावलेला हा चेंडू 2 धावा वाढून देतो. धावसंख्येत वाढ होते आणि धावसंख्या होती ती 17. जगदीश ढगे यांची उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. स्लिपचा फिल्डर काढून कव्हर्सला हलवला का तर त्या क्षेत्रात नकुल चांगले चेंडू खेळून काढतोय. रणनीती सुद्धा चांगली एबी ग्रुप यांच्या कॅप्टनची. हो, ब्लाइंडली खेळण्यात अयशस्वी. धावसंख्या स्थिरावलेली. धावसंख्या आहे 17. ओमी सोष्टे क्विक थ्रो करताना निर्धाव चेंडूंची वेळेचे जास्तच आणि सिंगल डबल्स क्वचितच आणि एखाद बाउंड्री अशा सहाय्याने धावसंख्या तिथे स्थिरावली. धावसंख्या ती 17. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली बिनबाद 17. पुन्हा एकदा मनीष मोकल दुसरं षटक घेऊन. एबी ग्रुपने स्ट्रॅटेजी ठेवली. दोन्ही लेफ्ट आर्म स्विंग बॉलर्स त्याच अँगलनी
आणि रसिक यांच्या हातातून एक झेल सुटताना, एवढा क्विक झेल कॅरी करणं थोडं कठीण असतं, पण एक चांगला प्रयत्न. 17 धावसंख्येवरचा खतरा मिस होऊन धावसंख्या झालेली आहे ती आता 18. गुडलेन थारून राईज केलेला बॉल मनीष मुकुंद, उत्कृष्ट गोलंदाजी. मिस फील्ड, एक मिस थ्रो, मिस जजमेंट आणि एक अवांतर धाव नसलेली रन कन्वर्ट झालेली आहे. धावसंख्या वाढलेली आहे. धावसंख्येत एक निभर धावसंख्या आहे 19. रन घेण्यास मजबूर केलेला आहे सुमित आणि नकुलला. पुन्हा एकदा एक लेग साईडला फटका, पण धाव घेण्यात यश नाही. निर्धाव चेंडू. एक 2 अवांतर धावा, एक सुंदर सेव उमेश उष्टे यांच्याकडून. अवांतरच्या 5 धावा, 3 धावा त्यांनी वाचवलेल्या आहेत. उत्कृष्ट यष्टीरक्षक. हलकासा कव्हर्सला कटवला, पण हितेश तेवढेच तीक्ष्ण. निर्धाव चेंडू. धावसंख्या झालेली आहे आता 4 षटकांच्या समांतर बिनबाद 21. धावा रोखण्यात यश. आणि गोलंदाज, नवीन गोलंदाज प्रफुल्ल. आणि खणखणीत चौकार. प्रफुल्ल यांना पूर्णपणे रीड केलं त्यांनी. बॅकफुटला जाऊन सुंदर असा टोलावलेला चौकार. 4 धावांनी धावसंख्या झालेली आहे ती 25.
आणि हेल्मेटच्या दिशेने गेलेला चेंडू प्रफुल्ल अपोलोइज करताना बॅट्समनला की काय झालंय की नाही आपल्याला ठीक आहात ओके. खेळाडू वृत्ती क्रिकेट याच्यात पहिली गोष्ट ही महत्वाची खेळाडू वृत्ती असली पाहिजे. उत्कृष्ट शो जगदीश ढगे यांचे खूप चांगले प्रयत्न एक धाव वाचवण्यात यश आलं त्यांना पण नकुल यांचा तेवढाच तत्परतेचा आणि क्लास शॉट कव्हर्सच्या दिशेने पॉइंटच्या दिशेने मगासपासून ते चांगले चांगले शॉट खेळत आहेत. आता प्रफुल्लने अँगल बदलला सुमित यांना त्यांनी त्यांच्या शरीराकडे मारा केला. अवे फ्रॉम द बॉडी दोन्ही फलंदाज चांगले शॉट खेळत आहेत. निर्धाव चेंडू प्रफुल्लचा चांगला कमबॅक. पहिल्या चेंडूवर 4 धावा नंतर 1 22 नंतर 3 अशा टोटल 8 धावा या षटकामध्ये आल्या. धावसंख्या झालेली आहे ती 5 षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 29. पॉवर प्लेचे शेवटचं षटक मनीष मोकल वैयक्तिक तिसरं षटक घेऊन पुन्हा एक लेग बाईज. कधी अवे फ्रॉम बॉडी कधी पॅडवर कधी अंगावर असा मनीष मोकल यांचा उत्तम मारा चालू आहे. हे तिसरं षटक चालू आहे त्यांचं. आणि पुन्हा एक अवांतर.
एक सुंदर अशी धाव घेताना सुमित आणि नकुल सगळ्यांनी खेळ करतायत. आणि धावून धावून 2 धाव पूर्ण. शैलीदार स्ट्रोक्स, एक चांगला फ्लिक, बॉलला शेवटच्या माऊंटपर्यंत रेड करताना दोन्ही फलंदाज. पाहू आता धावगती कशी वाढवत आहेत ते. एक सुंदर शैलीदार स्ट्रोक पुन्हा एकदा. पण 2 धावा कन्वर्ट करू शकले नाही. एकावर समाधान. आणि 6 षटकांचा पॉवर प्ले संपल्यानंतर धावसंख्या झालेली आहे ती 35, बिनबाद 35. ऊन आणि दमटपणा यामुळे थकलेले खेळाडू छोटस ड्रिंक्स ब्रेक घेताना. आणि क्षेत्ररक्षकांनी लगेच क्षेत्ररक्षणाची जागा घ्यावी. आपला सामना 85 मिनिटाच्या आत, म्हणजे एक इनिंग आपली 85 मिनिटाच्या आत संपवायची, ही सुद्धा दक्षता घ्यायची. 6च्या 6 षटकात तेच 2 फलंदाज खेळत असताना एक छोटासा ड्रिंक्स ब्रेक घेण्यात आला. टिकाव धोरण आहेत सुमित आणि नकुल. खराब बॉलचा खरपूस समाचार घेताना दोन्ही सुद्धा फलंदाज. आणि गोलंदाजात बदल, हितेश राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करतील. अचूक टप्प्यावर योग्य त्या लाईनवर पहिला चेंडू सुद्धा कंट्रोल मध्ये टाकताना हितेश पाटील. एबी ग्रुप विकेटच्या शोधात. बॅटच्या वेगळ्याच दिशेला वेगळीच कडा घेतल्यानंतर
कवचचा स्ट्रोक लेग साईडच्या दिशेला आलेला. निर्धाव चेंडू. अचानक टप्पा पडल्यानंतर वेगळा अँगल बॉलने पकडला, गती बदलली. खूप चालाखीने गोलंदाजी करतात दोन्ही बॅट्समॅनना. 6 वर त्यांनी पाहिलेलं आहे. खूप चांगलं, खूप चांगलं. एक संयमी गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक मारा. निर्धाव चेंडू कसा काढायचा हे त्याच्यानं चांगलं ठाऊक आहे. बॅटची हलकीशी कडा घेऊन थर्डमॅनला चेंडू. एक धाव पूर्ण आणि षटक समाप्त. 7 षटकांच्या समाप्तीनंतर 37 2 धाव, अवघ्या 2 धाव खर्च केले हितेशाने. 4 चेंडू निर्धाव, 2 चेंडूंवर 1-1 धाव. अलिबाग ब्लास्टर्स यांचा कोणतेही गडी गमावलेले नाही, पण धावगती काही वाढत नाहीये. तिला कंट्रोलमध्ये ठेवलेला एबी ग्रुपच्या गोलंदाजांनी. पुन्हा एकदा प्रफुल्ल. एक उत्कृष्ट अशा क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन आदिल यांचं. थर्डमॅनला एवढं क्विकली बॉल जातो जेव्हा बॅटची कडा घेऊन जातो तेव्हा, पण तेवढेच क्विक आदिल. चांगली स्ट्रॅटेजी एबी ग्रुपच्या गोलंदाजांची. धावगती वाढत नाही तर आपण निर्धाव चेंडू टाकत राहूया. लॉंग ऑफच्या दिशेने आलेला चेंडू धावून 1 धाव पूर्ण. धावसंख्या झाली होती बिनबाद 39. आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं, क्विक क्षेत्ररक्षक आणि क्विक कॅच मजबूर केलं. सुमित नकुल यांना शॉट खेळण्यासाठी मजबूर केलं आणि या अशा परिस्थितीत सुमित यांच्या विकेटचा पतंग होतोय. ते सुमित कॅच आउट होतात आणि तंबूत माघारी परततात. त्यांची जागा घेतील ऋषिकेश. सुमित यांची जागा घेण्यासाठी आले होते ऋषिकेश. धावगती वाढवण्याच्या नादात सुमित यांची एक मोलाची विकेट एबी ग्रुप यांच्या गोलंदाजांनी घेतलेले. प्रफुल्लाला यश मिळालेलं आहे पहिली विकेट काढण्यासाठी. एबी ग्रुपच्या सर्व गोलंदाजांच्या अचूक माराच्या प्रयत्नामुळे हे प्रफुल्ल यश आलेलं आहे. चांगली साथ दिली त्यांना मनीष यांच्या 3 षटकांनी सुद्धा. एक निर्धाव चेंडू पुन्हा एकदा
आपण पाहू शकतो इनिंग मध्ये निर्धाव चेंडूंची रेस ही जास्त राहिलेली आहे. कोणालाच काही समजलं नाही. फलंदाजाची इनसाइड एज होती, मिस झाली. ओमी शेष्टी नाराज असतील स्वतःच्या ह्याच्यावर की अचानक असा बॉल कसा काय झाला. बॉल आउट फ्रॉम द बॉडी होता, आउट स्विंग होता, बाहेर चाललेला चेंडू. फलंदाजाच्या बॅटची आतली काढा घेतली आणि क्विक कॅच मिस. 8 ओव्हरच्या समाप्तीनंतर एक फलंदाज बाद. धावसंख्या होती 40. पुन्हा एकदा हितेश पाटील. एक क्विक सिंगल. धावसंख्येत 1 ने धावसंख्या झाली होती 41. आणि हितेश यांच्यासमोर आता एक नवीन फलंदाज ऋषिकेश. संघाचे कप्तान ऋषिकेश राऊत. संघाच्या धावगतीचा डोलारा, स्वतःच्या धावगतीचा डोलारा कसा पुढे घेऊन जात आहेत. ज्या धावगतीसाठी त्यांना सुनिधांचा बळी सहन करावा लागला, ती धावगती आता ते कशी वाढवतात ते पाहूया. चकवलं हितेशांच्या चेंडूने, ऋषिकेशने चकवलं. अचानक उसळलेला हा चेंडू, बॅटची हलकीशी काढा घेतलेली. हितेश झेल घेण्याच्या प्रयत्नात अपुरे पडले आणि जीवनदान, आपण याला जीवनदानच बोलू शकतो. व्हेरी फर्स्ट बॉलला बॅट्समनला असं बीट करणं उत्तम उत्तम गोलंदाजी. अचूक टप्प्यावर निर्धाव चेंडूने धावांची गती धिमावलेली. आणि ऋषिकेश यांचं खातं खोललेलं आहे या एक धावेने. धावसंख्या झाली ती 42. चांगला एक कव्हर्सला लगावलेला स्ट्रोक, सिंगल धाव, लॉंग ऑफ लावलेला चेंडू. चार जून पुढे एक चौकाराच्या शोधात, एक बाउंड्रीच्या शोधात नकुल. कॅप्टन ऋषिकेश त्यांना सल्ला मसला करताना, युवा खेळाडू आहेत नकुल. हलकीशी लाईन झुकली, पॅडच्या दिशेने गेला. नकुलीने व्यवस्थित रीड केला, हलकासा लॉंग गटवला आणि सिंगल. षटक समाप्त. 8 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 43. एक गडी बाद 43. सॉरी, माफ करा. 9 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 43. क्विक सिंगल्स.
पुन्हा एकदा प्रफुल्ल यांच्याकडून निर्धाव चेंडू. अचूक टप्प्यांवर मारा चालू आहेत. निर्धाव चेंडू कसा काढायचा यांच्याकडे जास्त भर आहे ए बी ग्रुपच्या गोलंदाजांचा. एक धाव. ऋषिकेश यांचा एक चांगला स्ट्रोक रंगांच्या दिशेने गेलेला. धावसंख्येत 1 ने भर. धावसंख्या झाली ती 45. उत्कृष्ट असा स्ट्रोक. बॅकफूट लावून पंच केलेला स्ट्रोक. जगदीश ढगे बॉल कलेक्ट करेस्तोवर एक धाव पूर्ण. हळूहळू हळूहळू पुढे चाललेली धावसंख्या 46. थ्रोला बॅकअप. क्विक सिंगल्सवरच मगासपासून आपण पाहताय भर जास्त. काही वेळेला थोडे पुढे राहिले तर ती क्विक सिंगल सुद्धा सेव्ह होऊ शकते. बॉल क्षेत्ररक्षकापर्यंत पोहोचेपर्यंत एक धाव आरामात पूर्ण होते. आपण पाहू शकताय. आता एक क्षेत्ररक्षक तिथे वाढून त्याला अजून क्विक करून ही सिंगल सेव्ह करण्याचा निर्धार आता एबी ग्रुपचा. षटक समाप्त. 10 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 1 बाद 47. 48. पुन्हा एकदा हितेश आपलं वैयक्तिक 3रं षटक घेऊन. धावून एक धाव पूर्ण. दुसरी पूर्ण. आणि क्षेत्ररक्षण चांगलं जगदीश ढगे यांचं. आदिल 3 क्षेत्ररक्षक त्या बॉलवर. राहुल नौकरकर. टीमवर्क. इट्स अ टीमवर्क. 2 धावा 3 खेळाडू. एक उत्कृष्ट असा झेल बनला असता इथे आपण पाहू शकतो. एकदम क्विक. बॅटला लागताच क्षणी 128च्या स्पीडने किंवा 140 त्याच्या सुद्धा अधिक वेगाने कवेल यांच्याकडे आलेला चेंडू. पण झेल ड्रॉप. एक जीवनदान ऋषिकेशानं. नाही जीवनदानाचा पण फरक नाही ते म्हणतात नाही. माझ्या संघाला आता गरज आहे ती धावांची. आणि धावसंख्या झालेली आहे ती 50. एकदम स्ट्रेट शॉट. स्ट्रेट ड्राईव्ह. बॉलवर क्षेत्ररक्षक पोचलेले क्विक. मनीष बरोबर पोचले पण ते स्लाइड झाले नसते तर ते अजून एक विकेट कदाचित आपल्याला पाहायला मिळाली असती. चांगले प्रयत्न मनीष यांचे.
इझी सिंगल. धावसंख्या झाली होती 53. षटकातील काहीशे चेंडू शिल्लक. ओमी क्विकली थ्रो करताना त्यांना असं वाटते की फलंदाज हा क्रीजच्या थोडा बाहेर येतोय की काय. क्विक थ्रो. त्यांना ॲज अ बॅट्समनला असं बेट करायचं असेल तर त्यांना क्लोज किपिंग करावी लागेल. एक चेंडू सर. नो मॅन्स लाईन मध्ये चेंडू जाऊन पडताना राहुल नवकरकर तेवढेच क्विक टप्पा पडताच क्षणी बॉल कलेक्ट करून परत थ्रो. 11 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 54 धावसंख्या. अलिबाग ब्लास्टर्सच्या प्लेअरना काहीतरी वेगळं अनोखं करावं लागेल धावगती वाढवण्यासाठी. ईबी ग्रुपकडून एक नवीन गोलंदाज रसिक पाटील. तेच तर अनुभवी गोलंदाज. पहिला चेंडू निराळा. एक स्लोअर वन. क्वचित पाहू शकता आपण कधीतरी तेच तर गोलंदाज पहिल्याच चेंडूला स्लोअर वन टाकताना. पण स्ट्रॅटेजी T20 क्रिकेट हे आहेच स्ट्रॅटेजीचं. हवेत उडालेला चेंडू नो मॅन्स लाईन मध्ये सर्कलच्या जस्ट पुढे पडताना उत्कृष्ट असा बॅट पंच देऊन 2 रन. 2 संख्येने धावसंख्या पोहोचली 55 वर 56. उत्कृष्ट खरंच कौतुक करावं लागेल या युवा खेळाडूंचं. शैलीदार स्ट्रोक. रसिक यांचा पुन्हा एकदा एक स्लोअर वन. क्विक थ्रो जगदीश यांचा. कीपर ओंकार शोष्टे. हो पूर्णपणे बॅट्समनला रीड केलेलं रसिक पाटील यांनी पुन्हा एकदा स्लोअर वन खेळण्यास मजबूर करत आहेत फलंदाजाला.
आणि घमेलच ना बॉल पडला असं बोलू शकता तुम्ही. काही असू शकतं. बारा षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 59. खूप उत्कृष्ट अशी गोलंदाजी झाली आहे. मला वाटतं आता एक ड्रिंक्स इफेक्ट छोटासा खेळाडूंनी दक्षता घ्यायची आहे की आपले ड्रिंक्स ब्रेक सुद्धा क्विकली पास करायचे आहेत. जास्त अवधी त्याच्यात आपण घालवायचा नाही आहे. बारा षटक खूप सुरेख गोलंदाजी पाहतो आपण. जास्त करून आपण याच्यात निर्धाव चेंडूंचं खेळ पाहिला. काही शैलीदार शॉट सुद्धा पाहिले कव्हरच्या दिशेने. एक चांगली इनिंग बिल्डअप करताना एक युवा खेळाडू नकुल काळे. दोन्ही संघांना सूचना आहे, आपल्याला इथे ड्रिंक्स टाइम नाही आहे, तर कृपया हे सेकंड टाइम झालाय, चालणार नाही. 12-59. क्रिकेट हा खेळच असा आहे की ते शिस्त वेळ ह्याला पहिलं महत्त्व असतं. आणि गोलंदाज मकरन. आणि या एक धावसंख्या धावसंख्या झालेली होती 60. हलकासा बॅटची कडा घेऊन थर्डमॅनच्या दिशेने हा गेला चेंडू व्यवस्थित रीड करतात नकुल बॉलला. मकरन यांचा एक क्विकर वन. चेंडू टप्पा घेतल्यानंतर तेच तर गोलंदाज मकरन. आपण पाहिलं म्हणजे पॉवर प्लेच्या पहिल्या 6 षटकात स्वतःचे 2 षटक आणि आता परत कमबॅक करताना मकरन. ए बी ग्रुपचा कोणताच गोलंदाज अलिबाग ब्लास्टर्स यांच्या फलंदाजांना वर्चस्व गाजून देत नाहीये. सिंगल्स, डबल्स किंवा निर्धाव अशा स्वरूपात धावसंख्या वाढत आहे. चांगला कॉल ऋषिकेशनचा. एक क्विक सिंगल घेतल्यानंतर दुसऱ्या रनसाठी जो कॉल आहे तो फेटाळून लावला नाही. ही आपला धोकादायक डबल नको आहे. क्लासवाला स्ट्रोक पॉईंटच्या दिशेने पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाच्या वरतून मारलेला. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा एबी ग्रुपचं चालू आहे. आता ते थोडं टाईट क्षेत्ररक्षण डबल्स कन्वर्ट करून देत नाही आहेत.
चुकीच्या दिशेला थ्रो. हा जर कदाचित यष्टीरक्षकाकडे थ्रो गेला असता. हा षटक समाप्त. 13 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 65. जर हितेशाने थ्रो यष्टीरक्षक ओंकार श्रोष्टे यांच्याकडे केला असता तर नकुल यांच्यासाठी थोडी परिस्थिती बिकट झाली असती. पुन्हा एकदा रसिक 14वे षटक घेऊन वैयक्तिक दुसरं. नाही नाही, बॉल सोबत बागडतात वाटतं ओंकार श्रोष्टे. कुठे कुठे फसतोय, कुठे फसतोय. चालाखीतली सिंगल म्हणू शकतो आपण याला. सिंगल्सने ग्रुपला फरक पडत नाहीये आणि धावगतीच काही वाढत नाहीये. अनुभव, एक खूप वर्षांच्या क्रिकेटचा अनुभव आपल्या पाठीशी घेऊन निर्धाव चेंडू कसा काढायचा रसिकाने चांगला ठाऊक आहे. बॅट्समॅनला पूर्णपणे रीड करतायत. काय मोमेंट आहे त्याची, काय करतोय तो. नाही नाही, थोडासा भरकटल्यानंतर हा एक स्वर चेंडू आणि अवांतर धावेत भर आणि धावसंख्या झालेली आहे ती 67. पूर्णपणे नियंत्रणात ठेवलेली धावसंख्या एबी ग्रुपच्या गोलंदाजांनी. पहा निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू कसा काढायचा रसिक चांगलं ठाऊक आहे. कधी बॅटच्या पुढे गोलंदाजला, कधी शॉर्ट पिच ठेवून, कधी हेल्मेटच्या जवळ चेंडू काढताना रसिक. आदिल क्विक आहेत. थर्डमॅन क्षेत्रात थोडस ग्रास फॅक्टर त्याच्यामुळे आदिल एक धाव. खूप काळ झालं किती. आणि उत्कृष्ट स्ट्रोक कॅप्टन ऋषिकेश राऊत यांच्या अंपायरने जज केलंय की 4 की 6 आहेत आणि 6 रन. उत्कृष्ट पहिला इनिंग मधला धारदार पहिला स्ट्रोक आणि 6 धावा. परत एकदा तेच तर बॉलला षटकार मारला त्याच्यानंतर थोडं चेंज केलं की नाही स्लो रन टाकून आपण थोडं वाचून घेऊ. आपल्या षटकातला शेवटचा चेंडू आहे. 14 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 75. 1484 आणि धावसंख्या 84 चेंडू 75. नियंत्रण चांगलं आहे गोलंदाजाचं. कॅप्टन विचार करतात आता गोलंदाज कोण काढायचा तर नाही, कंडक्ट करतील परत हितेश. अचूक टप्प्यांवर मारा ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न राहील आणि संघासाठी एखाद्या विकेटचा शोधत पण ते राहतील. नाही, ऋषिकेशने रीड केला तेवढा बाहेर नाही गेला. त्यांना वाटलं स्वैर जाईल चेंडू. नाही,
आणि क्षेत्ररक्षक पोचेपर्यंत चौकार. मनीषाने चांगला प्रयत्न केलेला चेंडू अडवण्याचा, पण नाही. चांगला स्ट्रोक ऋषिकेशांचा पुन्हा एकदा. धावगती वाढवण्याचा आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे. जसा विचार होता वाटतं की 14-13 षटक झाल्यानंतर धावगती वाढवू. चांगला कमबॅक हितेशांचा. एक चौकार फलंदाजाने लावल्यानंतर त्याने सुद्धा त्याला रीड केलं. अखोट टप्प्याचा चेंडू टाकला, बीट केलं फलंदाजाला. आणि एक अवांतर, एक वाईड, एक वेगळा स्कूप मारण्याचा प्रयत्न ऋषिकेशांचा. क्षेत्ररक्षक नाही त्यांना ठाऊक आहे त्या क्षेत्रात एक वेगळा प्रयत्न. उत्तम. आणि हितेशला पूर्णपणे रीड करून एक खणखणीत लंबा षटकार. आणि 6 धावांनी धावसंख्या झाली होती 86. उत्कृष्ट असा षटकार, उत्कृष्ट, लांब लचक. आणि त्या पोलिस्कोपच्या प्रयत्नातच होते ते, आणि तो पोलिस्कोप ट्राय केलाच, आणि कीपर शोषते. हा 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 पोचताच 3 धाव पूर्ण. नकुल दमत धावत पोचले, पण पोचले. 3 धाव पूर्ण केल्या त्यांनी. आणि स्वतः कीपर शोषते यांना थोडं लेट जाणवलं की नाही आपण त्या चेंडूवर जायला पाहिजे. ते हा विचार थोडा अगोदर करतात तर तिसऱ्या धावेच्या अगोदर काहीतरी वेगळं होऊ शकलं असतं किंवा एक धाव सेव्ह झाली असती. आणि ओंकारांचे वेगळे प्रयत्न आणि षटक समाप्त. 15व्या षटकाच्या समाप्तीनंतर या निर्धाव चेंडूला एक 22च्या स्वरूपात मिळालेली एक धाव. आणि धावसंख्या झाली होती 15 षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 90 चेंडू 90 धावा. उर्वरित 30 चेंडू पाहूया किती धावा जमा करतायत अलिबाग ब्लास्टर्स यांचे फलंदाज. आणि कोणताही ड्रिंक्स घेण्यापासून माने, उत्तम निर्णय. खेळाची शिस्त पाळली पाहिजे, बरोबर आहे. अंपायर सरांना कॉल करून तुम्ही आवाज देऊन त्याच्यानंतर तुम्ही हे करावं. आणि गोलंदाज प्रफुल्ल तयार. बराच वेळ खेळल्यानंतर 15 षटक खेळतायत नकुल. आता बॅट उचलणं वाटतं कठीण होऊन पडलेलं आहे त्यांना. असं शेवटी क्रिकेट इज ऑल अबाउट स्टॅमिना. सर्कलच्या इन पर्यंत पोहोचलेला चेंडू धावून एक धाव पूर्ण. धावसंख्येत 1 नंबर धावसंख्या होती ती 91.
वाह वाह प्रफुल्ल वाह, चकमा खा गए हैं बल्लेबाज. लाईन पासून भटकले स्वतः किपर. आउटफील्ड स्लो असल्या कारणाने तिथे चौकार इझिली काही जाऊ शकत नाही. प्रफुल्ल यावेळेस लाईन पासून भरकटले. अगोदरच्या चेंडूला मी तुम्हाला म्हटलं सर बल्लेबाज चकमा खा घेते, लेकिन ह्यावेळेस तुम्ही पाहू शकता की ऋषिकेश तेवढेच तत्पर. बॉल कुठे चाललाय, कसा चाललाय हे त्यांनी रीड केलं. पुन्हा एकदा एक सिंगल. एकेरी दुहेरी धावसंख्या वाढते वाढते आणि धावसंख्या झाली होती 94. अनिवन एक नाणेटी स्वरूपाचा निर्धाव चेंडू. चांगली किपिंग होणी यांच्या मला वाटते शूजला हलकासा तो त्या चेंडूचा मार लागलेला आहे. 16 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती एक गडी बाद 94. चांगलं षटक प्रफुल्लांचं. अगदी 4 धावा खर्च केला त्यांनी आणि आपलं 4 षटक त्यांचे पूर्ण झालेले आहेत. स्वतःचं शेवटचं षटक घेऊन मकरंद दाईसकर. एक निर्धाव चेंडू ऋषिकेश यांना. दोन धावा धावून पूर्ण. थोडासा मातीत फसल्या कारणाने चौकार काही जाऊ शकला नाही. एक चांगला फ्लिक आणि थ्रो आणि धावून 2 धावा पूर्ण. काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी एबी ग्रुपची. नाही, नवीन फलंदाज आणायचाच नाही आपण, अशी एक वेगळी स्ट्रॅटेजी. का तर आपल्या धावगती कमी ठेवायची आहे. 2 धावा काढून देत आहेत ते. पुन्हा एक फ्लिक. सीमारेषेपर्यंत पोहोचला चेंडू, पण 2 धावा आरामात पूर्ण. आणि धावसंख्या या 2 धावाच्या साहाय्याने 100 पूर्ण. अलिबाग ब्लास्टर यांच्या धावफलकावर 3 अंकी धावसंख्या 100 ही पूर्ण झालेली आहेत. फक्त एक गडाच्या मोबदल्यात त्यांनी धावसंख्या उभारलेली आहे. धावसंख्या होती 100.
एक सुंदर कव्हर ड्राईव्ह आणि काहीशी चेंडू शिल्लक या षटकातील. एक लोअर फुल टॉस बॉलला नाही, एक सिंगल फेटाळले, नको आहे सिंगल. आणि 17 षटक पूर्ण. 17 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 101 फॉर लॉस ऑफ 1. कव्हरच्या दिशेने चांगला प्रेक्षक वर्ग हा सामना पाहण्यासाठी. शेवटच्या फक्त 3 षटकांचा खेळ या इनिंगमधला बाकी. हा हा हा, एक तेच तर कॅच. ऋषिकेश यांना मजबुरीत रसिकेने एक सफलता. दुसरी विकेट खूप वेळ शोधात होते. 39 पहिली विकेट आणि त्याच्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की 101 धावसंख्येवर पहिली दुसरी विकेट. तब्बल 62 धावांची खेळी केली, पार्टनरशिप केली नकुल आणि ऋषिकेश यांनी. आणि ऋषिकेश तंबूत परत येताना एक 42 धावांची एक चांगली खेळ म्हणू शकतो आपण. T20 क्रिकेटमध्ये एक चांगली खेळ म्हणू शकतो. 42 धावा, 8 धावा शॉर्ट पडले ते अर्ध्या शतकासाठी, पण नाराज होऊन चालणार नाही. चांगली खेळ त्यांच्या फलंदाजीतून. आणि ज्या विकेटच्या शोधात होते एबी ग्रुपचे गोलंदाज क्षेत्ररक्षक मकरंद यांनी एक चांगला जज केलेला एक झेल, खरंच एक उत्कृष्ट असा झेल त्यांच्या हातात. थोडे पुढे गेलेले पण अचानक भयानक परफेक्ट कंट्रोल मध्ये एक तेच तर कॅच. फ्लॅट 6 गेला असता पण तो नाही, रोखला त्यांनी. आणि झेल त्याच्या बदल्यात त्यांना एक गडी मिळाला. आणि ऋषिकेशांची जाळ घेण्यासाठी गेले ते रोशन. हा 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 हा, चेंज ऑफ पेस. रोशनने एक्सेप्ट असं केलेलं की त्यांना वाटलं नाही तेच तर बॉल येईल, व्हेरी फर्स्ट बॉल आहे. नाही पण आणि रसिकने दुसरा चेंडू बदलला, तोच टप्पा ठेवला, स्लो रनची ऍक्शन ठेवली. पण गोलंदाज तेवढाच चालाक, तेच तर बॉल टाकला, इन स्विंग केला. फलंदाच्या बॅट टायर दोघांच्या मधून लेग स्टंप उडवला आणि एक निर्धाव चेंडूनंतर परत एक विकेट. अशा 3 चेंडूंमध्ये 2 विकेट घेण्यात यशस्वी रसिक पाटील. 101 वर हा तिसरा हादरा, 101 वरच दुसरा हादरा, 101 वरच तिसरा हादरा. अलिबाग ब्लास्टरच्या खेळण्यात थोडी नाराजी. धावसंख्या वाढवायची तर वाढवायची कशी, आणि जागा घेण्यासाठी गेलेले आहेत.
आणि रोशनांची जागा घेण्यासाठी गेलेत ते तृप्तेश. पुन्हा एकदा स्लो टाकण्याच्या प्रयत्नात हा एक षटकार. तृप्तेशने आतषबाजीची आल्याला सुरुवात केली. त्यांनी रीड केलं रसिकांना की त्यांनी स्लो रन टाकतायत. स्वतःच्या अंगावर खिचून घेतला बॉल. चांगला एक लांब लचक षटकार मारला. एक सिंगल डबल कन्वर्ट करण्याचा प्रयत्न तृप्तेश आणि नकुल यांचा पण नाही. एक धावाने धावसंख्या झाली होती 108. ॲम्ब्युलन्स नंबर 108 108 स्कोर. पुन्हा एक लेग साईडला कटवला चेंडू. हितेशचा चांगला थ्रो आणि षटकाची समाप्ती. एक धावसंख्या झाली होती 109. 3 गडी बाद. शेवटचे 2 षटक शिल्लक. अवघे 12 चेंडू. आणि दरम्यान गोलंदाज चेंज पॉवर प्लेच्या पहिल्या 6 षटकात ज्याने आपले 3 षटक टाकले असे मनीष मोकल पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर. आणि वाईड +1 अशा 2 धावांची अवांतरभर. थोडं कठीण होतं. आपण पहिल्या 6 षटकात गोलंदाजी केल्यानंतर अचानक 19व्या षटकात गोलंदाजीला येणं, नियंत्रणात येणं हे कठीण असतं गोलंदाजासाठी. एक आखूड टप्प्याचा चेंडू टाकला. फलंदाजाच्या हेल्मेटच्या जाऊन बॉल पास केला. अवांतर धावाची भर या निर्धाव चेंडूने करून घेतलेली आहे. एक ब्लाइंड एज फर्स्ट लिप मधून पास होताना जाऊन 2 धाव पूर्ण. या 2 धावसंख्येच्या साह्याने 113 113. क्विक मारा करतायत. नाही, ही विकेट नको आहे त्यांना. फलंदाज स्वतः आपली विकेट बहाल करतो पण नाही, क्षेत्ररक्षक बोलतात नको, आम्हाला नको आहे.
वा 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 राहुल वा, चांगलं क्षेत्ररक्षण. पस्तीस धावसंख्येवर खेळत आहेत नकुल. नाही, पंच. चला, खेळ पुढे सरकायला हवाय. आणि शेवटी धावचीत पकडलंच. विचार विनिमय करून, सगळ्या क्षेत्ररक्षकांनी विचार विनिमय करून हा बळी घेतलेला आहे. थोडं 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 थोडं, पण नकुल परत. पस्तीस धावसंख्या करून नकुल परत येताना. पन्नास चेंडू 35 धावा. नो बाउंड्री, नो सिक्स, ओनली सिंगल डबल्स. 35 धावसंख्येवर नकुल काळे तंबूत माघारी. पण एक खरंच चांगले खेळी. 19 षटक, पूर्ण 19 षटक विकेटवर उभे राहिले ते. शेवटी त्यांनी स्वतः सांगितलं, माझी आत्महत्या करून घ्या क्षेत्ररक्षकांनो, मला बळी द्यायचा आहे. बळीराजा पेटला आणि विकेट मिळाली. आणि शेवटचं षटक रसिक, त्यांच्यासमोर प्रसाद. बेरगुडी 1986, त्यांच्या वरतून गेलेला चेंडू. धावसंख्यात एक निवाड, धावसंख्या झाली ती 116. मोठ्या फटक्यांच्या प्रयत्नात अलिबाग ब्लास्टरचे फलंदाज पाहूया रसिक. खोलवर पद्धतीचा याका चेंडू. बॅट्समन पण हेच एक्सेप्ट करतो की बॉल नाही केवढा जवळ येतो, केवढा तेज तयार होतो आणि मी तेवढ्याच वेगाने षटकाराच्या दिशेने त्याला भिरकावतोय. काहीशे अवघेशे छोटेसे 4 असे चेंडू शिल्लक. वा वा वा, तंबूतनं एकच आवाज होतो, वा रसिक वा. पहा कसा अनुभव, साजेसा अनुभव आपल्या पाठीशी बांधलेला. निर्धाव काढण्यात यशस्वी होतात. हेल्मेटची जाळी समोर मध्येच येते, बॉल रीड करण्यास त्यांना थोडा अडथळा येतोय. त्याच्यामुळे त्याने असं ठरवलं की आता एक शेवटचे 3 चेंडू मी कॅपवरच खेळणार. संघाला धावांची गरज आहे. या 3 चेंडूत मला जास्तीत जास्त धावा जमवायचे आहेत. अशा प्रयत्नात तृप्तेश. आणि एक रन आउट. लेग बिफोर चा अपील करताना पण नाही, थायपॅडच्या वर लागलं चेंडू. स्टंपचा स्पर्श सुद्धा झाला नसता. रनांच्या धावगतीच्या शोधात, रन्सच्या शोधात
प्रसादांचा एक धावचित. चांगलं असं काम ओमकार श्रेष्ठ यांचं. आणि प्रसाद धावचित झाल्यानंतर त्यांची जागा घेण्यासाठी आलेले ते आशिष. फाईन लागला गेला चेंडू. ओंकार सृष्ट्यानं जाणवलं नाही आपल्यालाच या क्षेत्रात धावायचं. धावून धावून 2 धाव पूर्ण. तृप्तीस तिसऱ्या धावेसाठी आणि तिसरी पूर्ण. चांगलं वर्क ओंकारांचं. एक रन शॉट. फक्त 2 धावा. दक्ष पंच. चांगलं वर्क. जास्त रन गोळा करण्याच्या नादात आपण बॅट कुठे कुठे टिकवतो हे विसरून गेलेला फलंदाज ह्या एक रनाचा दंड बसला त्यानं. तो धावून सुद्धा रन नाही. पूर्ण खोलात टाकलेला. एक पहिली चपळतेने दुसरी किपर कडे थ्रो आणि राहुल लवकरकर बॅकअप साठी. आणि धावून धावून 2 धाव पूर्ण. आणि धावसंख्या झालेली आहे ती 120. 20 षटकांच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 120. 120 चेंडू 120 धावा आणि जिंकण्यासाठी 120 चेंडूत 121 धावा. डायलो 1-1 और मॅच जिंकलो.
धीरज धीरज हेलो धीरज हॅलो आणि अलिबाग ब्लास्टर्सच्या 120 धावांनंतर 121 आव्हान झेलण्यासाठी एबी ग्रुपची सलामीची जोडी जगदीश ठगे आणि गौरव सिंगकर.
आणि रुपेश म्हात्रे सुरुवातीचं पहिलं षटक घेऊन लेट्स प्ले. व्हेरी फर्स्ट बॉल बॅटवर निर्धाव चेंडू, चांगला असा एक एमआरएफच्या बॅटमधून निघलेला फटका, पण तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आशिष यांचं. वेल चांगल्या चेंडूला एक चांगला सन्मान दिला जगदीश यांनी. खनखनी चौकार, नॉन स्टॉप बल्लेबाजी, 4 रन के साथ खाता ओपन एबी ग्रुप का. 4 रन, सुंदर स्ट्रोक. एक्स्ट्रा कव्हरचा फील्डर जरा पुढे दिसत कारणाने त्याच्याच डोक्यावरून तो लावलेला हा चौकार. जगदीश चांगला फटका मारताना धावसंख्या झाली ती 4. चांगल्या चेंडूला सन्मान देताना, खराब चेंडूचा खरपूस समाचार घेताना चांगली स्ट्रॅटेजी, चांगल्या रणनीतीने, चांगल्या अग्रेशनने हे दोन फलंदाज एबी ग्रुपचे मैदानात. आणि चकमा इनसाइड एज आणि चेंडू स्टंपकडे. त्रिफळाचीत जगदीश. मी खूप काळापासून जगदीश यांना खेळताना पाहतोय, नेहमी असंच होतं त्यांच्यासोबत. एक चौकार, 2 चौकार असे खणखणीत 2 स्ट्रोक दाखवणार ते आणि एक चांगला चेंडू येतो आणि त्यांचा बळी घेऊन जातो. पहिला हादरा एबी ग्रुपला जगदीश यांच्या स्वरूपात. जगदीश बाद जगदीश यांची जागा घेण्यासाठी एबी ग्रुपचा 30 तारवार गोलंदाज आणि डावखोरा फलंदाज हितेश पाटील. चांगले क्षेत्ररक्षण सुमित यांच्याकडून. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद, 5 धावा. आणि गोलंदाज सुमित. वैयक्तिक पहिलं षटक, संघाचं दुसरं षटक.
सुमित सज्ज, हितेश सज्ज. सुमित नाराज, यष्टिरक्षकावर नाराज. एक इनसाइड एज, झोली झोली में गिरा हुआ बॉल छोड़ दिया. कीपर्स हँड्स इज अ सेफ हँड. क्रिकेटमध्ये म्हटलं जातं की कीपरच्या हातात झेल हा सुटायलाच नको. पाहूया ह्या जीवनदानाचा किती फायदा ते घेत आहेत हितेश. आणि धावचित झाले असते. चांगला कॉल गौरव यांचा. सिंगल नव्हती, त्यांनी परत फिरण्यास हितेशनं कॉल केला, त्यानं परत पाठवलं. जर ऋषभचा हा अचूक स्टंपला थ्रो लागतो तर हितेशनचा बॉल निश्चित होता. सुमितेने राईज केलेला बॉल गुड लेंथ वरून अचानक उसळी घेतलेला. तेच तर सुमित खूप वेगाने गोलंदाजी करतात. टप्पा पाडताच स्पीड मध्ये गोलंदाजाच्या मार्फत फक्त क्षेत्ररक्षक आणि गोलंदाज म्हणजे यष्टिरक्षक आणि गोलंदाज यांचाच खेळ चालू दिसतोय. फसवलं ह्यावेळेस थोडासा वेग कमी केला. गौरवने एक्सेप्ट केले की असं बॉट परत तेवढाच वेगाने होईल. आणि शेवटचा चेंडू आणि सेफ नो मॅन्स लाईन मध्ये. जर लॉंग ऑफचा फिल्डर जर मिड ऑफला असता तर हा एक खूप सोपा झेल असता त्या फिल्डरच्या हातात. आणि खणखणीत असा चौकार गौरवच्या बॅट मधून. दुसऱ्या षटकात पाहिलं सुमित होता रीड करण्याचा आखूड टप्प्याची गोलंदाजी करत होता सुमित. त्यामुळे निगडाव चेंडू काढण्यात सुमितला यश आलं. पण आता लाईन चुकली, टप्पा पुढे गेला. खराब बॉलचा खरपूस समाचार चांगला घेतला गौरवने आणि 4 रन.
आ नाही, यष्टिरक्षक तेवढेच खंबीरपणे उभे. एक चौकारानंतर एक सिंगल स्ट्राईक रोटेट करणं ही एक चांगली खेळी गौरव यांची. एक रन काढल्यानंतर धावसंख्या त्यासाठी होती 2.2 ओव्हर 12. लेफ्टी रायटी कॉम्बिनेशन असल्यामुळे क्षेत्ररक्षणात वारंवार बदल करावा लागतो त्या ब्लास्टर्स या संघाला. साईड लाईनला गेलेला बॉल हलकासा काटावून सिंगल इथेशनच्या बॅटमधून. धावसंख्या झाली होती 13. रुपेश यांचा चांगला कमबॅक. वेगळा प्रयोग रुपेश यांचा. स्लोवर वन केला, आखो टप्प्याचा टाकला आणि स्लोवर वन केला. चांगली फिल्डिंग रोशन यांची. एका धावावर समाधान मानावं लागलं गौरव आणि हितेश यांना. आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 14 धावसंख्या. एक क्विक सिंगल गौरव यांच्या बॅटमधून. मगाच्या षटकात आपण पाहिलं सुमित अवघड बॉलिंग करत होता गौरव यांना, त्यामुळे त्यांना निर्धाव काढण्यात यश येत होतं. पण आता बॉडी लाईनवर आल्यानंतर एक सिंगल इझिली घेतलेली आहे गौरव यांनी. आणि आता स्ट्राईकवर आहेत ते हितेश पाटील. ग्लोव्ज वर लागलेला चेंडू, एक क्विकर वन. सुमित ओळखलेच ह्याच गोष्टीसाठी गोलंदाज असते तेच तर बॉल टप्पा पडताच क्षणी गोल सारखा फलंदाजाकडे जातो तो.
हितेशने जेवढा एक्सेप्ट केलेला बाउन्स तेवढा झाला नाही. बॅट वरती बॉल खालती. चांगली गोलंदाजी सुमित, खरंच उत्कृष्ट अशी गोलंदाजी. सुंदर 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 गोलंदाजी. निर्धाव चेंडू कसा ठेवायचा हे सुमितला चांगलं ठाऊक आहे. आता हितेशने शेवटपर्यंत रीड केला चेंडूला आणि एक हलकासा कट डाऊन सिंगल काढलेली. निखळ असं ऊन पडलेलं आता ग्राउंडवर. पिवळ्या आणि त्या पिवळ्या जर्सी उठावदार दिसतात, ब्राईट दिसतात प्लेअर. आपण युट्यूबला पाहत असेल तर असं वाटत असेल की ब्राईटनेस अचानक वाढला की काय. नाही नाही, पंचाने अपील फेटाळून लावलेला आहे आणि षटक समाप्त. 4 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 17 धावा. सुमित यांनी 2 षटकात अवघ्या 5च धावा दिलेल्या आहेत. एक बळी सुद्धा त्यांना भेटू शकला असता पण नाही. यष्टीरक्षकाची एक चूक. अजून हितेश क्रीजवर. त्याच दरम्यान गोलंदाज चेंज. 5वं षटक घेऊन आले ते तृप्तेश. सामना करतील गौरव सिंगर. शॉटला हवा तसा पंच देऊ शकले नाहीत गौरव आणि एक आत्मघाती हल्ला करताना गौरव यांचा बळी. सुमित यांचा एक चांगला झेल. रिव्हर्स अँगल कॅच 1983 आठवलं मला. 1983ला कपिल देवने सुद्धा असाच उलट जाताना झेल घेतलेला. एक चांगला झेल सुमित यांच्याकडून आता आपल्याला पाहायला मिळतोय आणि गौरवच्या स्वरूपात हादरा बसतो. दुसरा हादरा हा एबी ग्रुपला 17व्या धावसंख्येवर. आणि गौरव यांची जागा घेण्यासाठी आले तर कैवल्य.
बॉलला शेवटपर्यंत आपल्याकडे घेऊन मग शेवटी शॉट खेळला हितेशने. थोडी क्विक सिंगल काढायला लागली पण रन मात्र काढली. धावसंख्येत एक निवार, धावसंख्या झाली होती 18. बघूया तृप्तेश व्हेरी फर्स्ट बॉल कळविल्यानं कशा प्रकारे टाकतायत. पहिला चेंडू निधाव असा टाकला, खालती लो राहिला चेंडू. बाद षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 2 गडी बाद 19. एबी ग्रुप यानं पॉवर प्लेचं शेवटचं षटक. रुपेश म्हात्रे पुन्हा एकदा. अनबिलिव्हेबल. कवेला काही समजू शकले नाहीत कोणत्या पद्धतीने कसा बॉल वळला. एबी ग्रुप कडून संयमी फलंदाजी चालू आहे. 2 गडी गमावलेले आहेत त्यांनी, त्यामुळे कैवल्य आणि हितेश हे स्वतःच्या खांद्यावर संघाचा डोलारा उभा करणार आहेत अशी नीती त्यांची. कारण पॉवर प्लेच्या षटकांमध्ये सुद्धा ते स्ट्रोक घेत नाही आहेत आता. आणि प्रसाद यांची चांगलं क्षेत्ररक्षण. लेग साईडला हार्ड हिट करण्याचा प्रयत्न होते पण बॅटला पाहिजे तसा चेंडू कनेक्ट नाही झाला. चांगलं क्विक क्षेत्ररक्षण आशिष यांचं. क्विक थ्रो, क्विक बॅक, निर्धाव चेंडूंची रेलचेल जास्त.
एक चांगलं क्षेत्ररक्षण नकुल यांचं. युवा खेळाडू चांगले एफर्ट्स, त्यांची प्रशंसा करताना त्यांचे सहकारी. नकुल यांनी सुद्धा एक संयमी खेळ केली आपल्या संघासाठी. 35 धावांची 51 चेंडूमध्ये. 6 षटकं संपलेले आहेत, म्हणजे पॉवर प्ले आता समाप्त झालेला आहे आणि धावसंख्या झालेली आहे ती 2 गडी बाद 20. म्हणजे उर्वरित 14 षटकांमध्ये अजून 101 धावांचं आव्हान समोर येते बी ग्रुप संघाच्या. खूप सारे हार्ड हिटर्स सुद्धा या संघात, पण आता पेशन्स नाही. क्रिकेट इज अ गेम ऑफ पेशन्स. जर तुम्ही खेळपट्टीवर जास्त वेळ घालवाल तर नक्कीच धावसंख्या उभी करू शकाल. पुन्हा लेग स्टंपच्या दिशेने केलेला मारा आणि लेग बाईटच्या स्वरूपात धावसंख्येत भर धावसंख्या झालेली आहे ती 21. गोलंदाज आहेत ते तृप्तशी वैयक्तिक दुसरं षटक. आपण पाहू शकतो रुपेश म्हात्रे यांनी 3 षटक, सुमित यांची 2 षटक. पॉवर प्लेच्या षटकांमध्ये यांची षटकं संपलेली आहेत. एक क्विक सिंगल. शेवटपर्यंत बॉल रेडी करतात. बॉल स्लो येतोय. एक हार्ड हिट करण्याचा प्रयत्न कौवल्य यांचा, पण बॅटची आतली कडा घेतल्यामुळे चेंडू खेळपट्टीवर स्थिरावला. आणि हवेत गेलेला आणि मला वाटतं 1 बाउन्स चौकार. जस्ट म्हणजे 1 मीटर अजून थोडीशी ताकद कौवल्यांची 2 रन अजून वाढू मिळाले असते, पण चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या वाढलेली आहे ती 26. संध्याकाळच्या वेळेस एक चांगला प्रेक्षक वर्ग इथे पाहू शकता आपण कव्हरच्या दिशेने. एक मोठा फटका आल्यानंतर सिंगल काढण्याचा प्रयत्न कौवल्य आणि हितेश यांचा फसलेला आहे. एक वेगळ्या प्रकारचा डिफेन्स, वेगळ्या प्रकारचा सिंगल. असं बऱ्याच वेळा मी MS धोनी यांना सुद्धा डिफेन्स करताना पाहिले. एक सिंगल त्यांना कधी मिळत नसेल तर अशा प्रकारची सिंगल घेण्याचा प्रयत्न करतात MS धोनी. आणि 7 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 26, 2 गडी बाद. 26 या धावसंख्येवर AB ग्रुप
आणि रुपेश यांचं शेवटचं षटक. आणि आव्हान धावेत, धावसंख्येत भर, धावसंख्या 27. पुन्हा बॉडी लाईनवर लेग बाईटच्या स्वरूपात धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली 28. हा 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 हलक्या हलक्या हाताने खेळलेला, चालाकीने केलेला हा मारलेला शॉट. धावसंख्येत 2 धावसंख्या झाली 30. एबी ग्रुपच्या फलंदाजांचा कल असेल धावसंख्या कशी वाढवायची, आव्हानापर्यंत पोचायचं कसं, त्याच प्रयत्नात कैवल्य आणि हितेश. शेवटपर्यंत भार घेऊन खेळण्याचा कैवल्य यांचा निर्धार. त्यांना माहिती आहे विकेट पडली आणि नवीन फलंदाज झाला, त्याला परत खेळपट्टीवर सेट होण्यासाठी वेळ जाईल. रुपेश यांच्या पहिल्या 8 षटकांचा खेळ झाला, त्याच्यात त्यांचं हे 4थं षटक, शेवटचं षटक, आणि त्याचे काहीशे चेंडू शिल्लक. हा वेगळ्या प्रकारचा स्लोअर वन नाही, पंचाने अपील फेटाळलेलं आहे. एक 8 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 31. म्हणजे अजून 12 षटकांमध्ये जवळपास 90 धावांची गरज. 72 चेंडू 90 धावा, एक वेगळं आव्हान. जे आव्हान होतं 120 चेंडूत 121, ते आता आलेलं आहे 72 चेंडूत 90. दरम्यान नवीन गोलंदाज आशिष पाटील 9वी ओव्हर आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आशिष.
अवांतर धावून भर. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू. चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण आशिषांचं. स्वतःच्याच फॉलो थ्रो मध्ये स्वतःच चेंडू आडून क्विकली थ्रो करण्याचा प्रयत्न. एक धावचीतचा प्रयत्न पण अयशस्वी. निश्चित धावचीत असता फलंदाज. एक सिंक्रोनायझेशन कॉल ह्या अशा गोष्टी काही क्षेत्ररक्षकांच्या व्यवस्थित झाल्यास निश्चित धावचीत. बघूया जीवनदानवर जीवनदान. दुसरं जीवनदान हे हितेश यांच्यासाठी. आणि बॅटची कडा घेऊन थर्डमॅनच्या दिशेने जाताना चेंडू आणि 2 रन पूर्ण. ऍडव्हान्टेज घेतला त्यांनी आणि एकाचे 2 धावा पूर्ण केल्या. धावसंख्येत 2 निवार धावसंख्या झाली ती 35. एक्स्ट्रा एफर्ट लावताना आशिष पण नाही, त्याचं सफळ होत नाहीये ते. आणि अवांतर धाव. 2 वाईट, 2 डॉट. त्याच्यामुळे जे डॉट चेंडू काढले ते त्यांचे रन्स परत बहाल केले आशिष यांनी. पुन्हा एकदा स्लोअर वन पद्धतीचा चेंडू. चेंडू क्षेत्ररक्षकापर्यंत पोहोचेपर्यंत 1च रन. दुसऱ्याचा प्रयत्न पण सुमित तेवढेच तत्पर होते. एकेरी दुहेरी धावसंख्या वाढत आहे. धावसंख्या झाली आहे ती 37. आणि नो मॅन्स लाईन पर्यंत पोहोचलेले क्षेत्ररक्षक पण झेल ड्रॉप. आशिषांचा चांगला प्रयत्न होता, फसवलेलं कळवल्यानं त्यानं मजबूर केलेलं आणि 1 धावेने धावसंख्येत भर. षटक समाप्त. 9 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 2 गडी बाद 38. अजून 66 चेंडू, 83 धावांची गरज एबी ग्रुप अलिबाग या संघाला. अलिबाग ब्लास्टर्सचे गोलंदाज कसे रोखून धरतायत. आतापर्यंत निश्चितच त्यांनी 9 षटक त्यांना रोखून धरलेलं आहे. दरम्यान नवीन गोलंदाज ऋषी.
नाही, कॅचच्या प्रयत्नात एकशे ऐवजी दोन, पण ठीक आहे. कॅचेस इम्पॉर्टंट आहेत. ऋषिकेश यांचा चांगला प्रयत्न. गोलंदाज ऋषी. आणि इझी असा कॅच. ऋषी यांना पहिली सफलता पहिल्या षटकात. चांगलं प्लॅन करून त्यांनी कैवल्यांना आउट केलेलं आहे. आणि कैवल्यांची जागा घेण्यासाठी आता आले ते प्रफुल्ल. संयमी खेळत एक भारदार मजबूत स्ट्रोक मारण्याच्या प्रयत्नात कैवल्य बाद होऊन तंबूत माघारी. आणि स्ट्राईकला होता तर हितेश. ऋषीने दुसऱ्या चेंडूवर एक बळी मिळवला. हलक्या हाताने कवचला कटवून एक सिंगल. आता नवीन फलंदाज प्रफुल्ल बॅटिंग करताना. नवीन फलंदाजाला कशी गोलंदाजी ऋषी करतात पाहूया. हा हा हा, बहरदार शॉट. प्रफुल्ल यांचा बहरदार कव्हर ड्राईव्ह. चेंडू सीमारेषेपर्यंत पोहोचतो. धावून 2 धाव पूर्ण. धावसंख्या झालेली होती 43. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं होतं कैवल्य जशी संयमी खेळी करतात, पण विकेट पडल्यानंतर नवीन फलंदाजाला सेट होण्यास वेळ लागणार आहे या खेळपट्टीवर. स्टंपला हिट झालेला आहे, पण पाहूया पंच काय निर्णय देतात. नाही, फलंदाज हा सेफ. धावसंख्या 2 धावसंख्या झाली होती 10 षटकांच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 45. आता उर्वरित 10 षटकांचा खेळ बाकी आहे. 10 षटक म्हणजे 60 चेंडू. 60 चेंडूत अजून 76 धावांची गरज. 10 षटकांमध्ये 45 झालेले आहेत आणि अजून 76 आव्हान उर्वरित 10 षटकांमध्ये. वैयक्तिक दुसरं षटक घेऊन आशिष पुन्हा एकदा बॉलिंग मागवत. क्षेत्ररक्षक आपली जागा घेताना. फील्ड सेटअप चेंज. खोलवर टाकण्याचा प्रयत्न आणि हितेशांना परफेक्ट गॅप मिळालेली आहे. चेंडू सीमारेषेपर्यंत पोहोचतोय. धावून 2 धाव पूर्ण होत आहेत आणि धावसंख्या होते ती 47. आशिषांचा चांगला प्रयत्न खोलवर टाकलेला यॉर्कर पद्धतीचा.
पुन्हा एकदा स्लोअर वन टाकलेला, त्याच्यामुळे चेंडू क्षेत्ररक्षकापर्यंत पोहोचण्यास वेळ लागला. धावसंख्येत 1 नंबर धावसंख्या झाली ती 48, 3 गडी बाद. धावून एकदा पूर्ण. रोशनचा तेवढा चांगला क्विक थ्रो. ही केरी दुहेरी धावसंख्या वाढतीये आणि धावसंख्या ती आता 49. हो 6. इट्स अ 6. नो डाऊट इट्स अ 6. आणि 50 अप स्कोर आणि 55, 49 आणि 6, 55 धावसंख्येवर चांगला खोलवर टाकलेला चेंडू, पण तेवढा चांगला पिकअप पुलअप शॉट हितेश यांच्या बॅटमधून. एक षटकारानंतर हलकीशी सिंगल काढण्याचा प्रयत्न, पण बॅटवर काही चेंडू आलेला नाही. चांगला कमबॅक आशिष यांचा, निर्धाव चेंडू टाकलेला आहे त्यांनी. आणि चुकीच्या कॉलच्या याच्याने हितेश धावचीत झालेले आहेत. एक मोठा आग्रा एबी ग्रुप या संघाला. एक चांगला सुस्थितीत खेळणारा फलंदाज चुकीच्या कॉलवर चुकीच्या पद्धतीने बाद. 11व्या षटकाची सुद्धा समाप्ती याच्यात. 11 षटकानंतर 4 गडी बाद 55. आशिष यांनी षटकात 10 धावा मोजल्या जरूर, पण विकेट घेण्यात सफलता. पुन्हा बॉलिंग मार्कवर आता ऋषी. 11 षटक झालेले आहेत, हे 12वे षटक. 11 षटकांच्या समाप्तीनंतर 55, 4 विकेट. आखूड टप्प्याचा स्लो रन केलं. टप्प्यात पडल्यानंतर स्लो बॉल. आपण सुमेधाची गोलंदाजी बघितली. टप्पा पडला, बॉल स्पीड मध्ये जातो, पण ऋषी यांनी बदल केलेला आहे गोलंदाजीत. त्याच टप्प्यावर स्लो रन टाकतात ते. एक धावचित करण्याचा प्रयत्न, पण असफल प्रयत्न. प्रफुल्लांना सिंगल काही मिळत नाहीये. प्रफुल्ल सिंगलच्या शोधात आहेत. तेच तर बाउन्सर. चांगली गोलंदाजी म्हणतो ऋषी यांच्या कडून. वेगवेगळे प्रयत्न, प्रत्येक चेंडू वेगळा टाकतात ते.
4 चेंडू निर्धाव जाण्यानंतर प्रफुल्ल यांना स्ट्राईक रोटेट करण्यात सफलता मिळालेली आहे. खरंच ऋषिकेशचं गोलंदाजीचं प्रत्र पहिले 4 चेंडू डॉट नंतर एक 5व्या चेंडूला सिंगल. 5 चेंडू फक्त अवघा 1 रन खर्च केला त्यांनी. शेवटच्या चेंडूवर आता काय करतात पाहूया. आणि स्ट्राईकवर आहेत रसिक पाटील. रसिकला पण जबाबदारीने खेळ करावा लागेल एबी ग्रुपला जर हे आव्हान पूर्ण करायचं असेल तर. हीच शैली आहे त्यांची. रसिक पाटील यांची हीच शैली आहे. कव्हर्स एक्स्ट्रा कव्हर्सच्या वरून सुद्धा ते षटकार मारू शकतात. ऋषी यांनी खरंच 5 चेंडू चांगले टाकलेले आहे, पण ते एकाच चेंडूचा खरपूस समाचार घेतला रसिक पाटील यांनी. 12 षटकांच्या समाप्तीनंतर 4 गडी बाद 62. पुन्हा एकदा आशिष. हा प्रफुल्ल बॅट फिरवतात धावून धावून एक पूर्ण. रोशनने बॉल कलेक्ट केला तेवढंच तत्पर त्यांनी विकेट किपरकडे थ्रो. सन्मान दिलेला आहे रसिक यांनी. जाणून घेतलं त्यांनी. 46 चेंडू शिल्लक सामन्यातील आणि 58 धावांची गरज एबी ग्रुप अलिबाग या संघाला. आशिष सफल, रसिक अपयशी आणि दांडागोल. 5वें विकेट का पतंग. 46 में 58, 45 में 58 बन चुके अभी. 45 चेंडूत अजून सुद्धा 58 धावांचं आव्हान आणि अर्धा संघ म्हणजे 5 विकेट 5 फलंदाज हे तंबूत परत. पहिल्या चेंडूवर सन्मान दिला त्यांनी स्लोअर वनला, पण त्या स्लोअर वन त्यांना बेट केलं आणि त्रिफळा उडवला. एक मोठा हादरा एबी ग्रुपला. एक हार्ड हिटर परत. रसिक यांची जागा घेण्यासाठी पुन्हा एक वेगळा हार्ड हिटर पाठवलेला आदिल कुरेशी याच्या स्वरूपात एबी ग्रुप यांनी. पुन्हा एकदा स्लोअर वन बीट केलेला. बॉल लो राहिला, उसळी घेतली नाही चेंडूने. टप्पा पडल्यानंतर नाणेटीसारखा सरपटत गेला. फक्त स्लोअर वन. काय माराय. रीड गेलेला विकेटला. खेळ चांगली गोलंदाजी, साजेशी गोलंदाजी करतायत. अवघी 1 धाव खर्च केलेली आहे आशिषाने आणि एक सफलता सुद्धा. शेवटचा 1 चेंडू शिल्लक आशिषांच्या षटकातील.
धावसंख्येत एक निवड. धावसंख्या झाली 13 षटकांच्या समाप्तीनंतर 5 गडी बाद 64. उर्वरित 7 षटक म्हणजे 42 चेंडूंमध्ये अजून सुद्धा 57 धावांचं आव्हान. बॉल आणि रन मध्ये फक्त 15 धावांचा फरक. हा 15 धावांचा फरक कसा भरून काढतायत एबी ग्रुपचे फलंदाज ते पाहूया. ऋषी यांची तेच तारा गोलंदाजी आणि आशिष यांची स्लो रन पद्धतीची वेगळ्या पद्धतीची गोलंदाजी फलंदाजांना मजबूर करतायत. बॉलरला रोड करता येत नाहीये त्यांना अजून सुद्धा. शैलीत बदल, टप्प्यात बदल, लाईन मध्ये बदल चकमा देतात फलंदाजाला. आणि ज्याच्यासाठी आधी ओळखले जातात तोच स्ट्रोक ते खेळले. एवढा वेळ ते चाचपडत होते, सिंगलसाठी झुरत होते, पण नाही, त्यांचा खेळ आहे षटकार चौकारांचा आणि स्ट्रेट गोलंदाजाच्या वरून षटकार. 6 धावांनी धावसंख्येत भर. धावसंख्या झाली 70. चांगला कंपॅक्ट ऋषी यांचा. टप्पा पुढे सरकला तर षटकार खाल्ला त्यांनी. लगेच समजलं त्यांना की आपण टप्पा खेचून टाकला, आखो टप्प्याची गोलंदाजी केली पाहिजे. टप्पा खेचला, निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळालं. एक क्विक सिंगल. सुंदर सुंदर खेळी. एक षटकानंतर एक निर्धाव चेंडू, एक सिंगल. 4 चेंडूत 7 धावा घेण्यात यश आलंय ते ग्रुपच्या फलंदाजांना. उर्वरित 2 चेंडूत काय करतायत, कसा समाचार घेतात गोलंदाजाचा पाहूया. बीट केलेला आहे प्रफुल्ल आणि तेच तर गोलंदाज ऋषी. अवे फ्रॉम द बॉडी ऑफ स्टंपच्या बराचसा बाहेर टप्प्यात येऊन निर्धाव काढण्याचा प्रयत्न. एक ब्लाइंड हिट मारण्याचा प्रयत्न. असफल प्रयत्न प्रफुल्लांचा. त्याच दरम्यान षटकाची समाप्ती, 14 षटकांची समाप्ती नंतर 5 गडी बाद 71 धावा. आणि उर्वरित आता 6 षटकांचा खेळ. 36 चेंडू शिल्लक. 36 चेंडू 50 धावांची गरज. आशिष तसाच मारा चालू आहे. हे आशिषचं 4थं षटक, वैयक्तिक 4थं षटक आहे ते आशिष यांचं. तसाच मारा करतात स्लोअर पद्धतीचा. बॅट्समनला बॉल खेचून मारण्यासाठी मजबूर करतात. अचानक भयानक बदल. चेंज ऑफ पेस, एक क्विकर वन.
आणि नाणेटी पद्धतीचा मी म्हटलेलं. आदिल यानं बेट केलं. चांगले फलंदाज आदिल परत येताना 9 चेंडूत 1 षटकाराच्या सहाय्याने 8 धावा करून आशिष तंबूत परत आदिल हे तंबूत परत. आशिष यांच्या प्रयत्नांमुळे त्यांना असं करावं लागतंय, त्यांना परत यावं लागतं आणि त्यांची जागा घेतात आता ओंकार शोष्टे. अजून 34 चेंडू आणि 50 धावांची गरज. ओंकार आणि प्रफुल्ल यांची जोडी कशी आव्हान पेलते आणि कसा डोलारा साजरा करतायत संघाचा, विजयाकडे कसं घेऊन जात आहेत ते पाहूया. 71 या धावसंख्येवर हा 6वा आग्रा बसलाय एबी ग्रुप अलिबाग या संघाला. चांगली गोलंदाजी म्हणता अलिबाग ब्लास्टर्स यांच्या गोलंदाजांची. सन्मान दिला ओंकाराने गोलंदाजाला. एक सेफ सिंगल काढलेली ओमी ओंकार. धावसंख्येत धावसंख्या झाली ती 72. अजूनही 5.2 षटकांचा खेळ शिल्लक आहे. 32 चेंडू 49 धावा. पुन्हा स्लोअर वन. धावून एक पूर्ण आणि दुसऱ्या रनसाठी नकार देत आहेत फलंदाज. आशिषांच्या स्पेलमधील हा शेवटचा चेंडू. आपण पाहू शकतो याच्या अगोदर रुपेश स्पेल संपलेला आहे. आशिष यांचा आता स्पेल संपलाय. त्याच्यानंतर उर्वरित 5 षटकं. सफलता आशिष यांच्या झोळीत अजून एक सफलता. 4 षटक त्यांनी पूर्ण केलेले आहेत. त्यांचे 4 षटकात 21 रन देऊन 3 गडी बाद केलेत आणि त्यांच्याच गोलंदाजीत एक रनआउट सुद्धा. चांगलं गोलंदाजीचं पृथक्करण आणि 15 षटकानंतर 73 वर 7 गडी बाद. 73 धावा झालेत आणि 7 गडी गमावले ते ग्रुप या संघाने. 30 चेंडूत अजून सुद्धा 48 धावांचं आव्हान. अवघ्या 2 रन खर्च करून आशिषने 2 महत्वाचे फलंदाज माघारी पाठवले एबी ग्रुप या संघाचे. ओंकार आणि आदिल अशा 2 सफलता त्यांना या षटकात मिळाल्या. आणि सुमेध यांच्या 2 षटक बाकी आहेत. आणि ऋषी यांचं सुद्धा हे शेवटचं षटक. आशिष यांच्या शेवटच्या चेंडूवर जो झेल घेतला ऋषिकेश यांनी, खरंच उत्तम असा झेल. आसमंतात गेलेला चेंडू, खूप उंचावर गेलेला चेंडू, अशा त्याचे जज करणं खूप कठीण आणि त्यांनी ते सोप्या पद्धतीने करून दाखवलं. आता ओंकारच्या हादऱ्यानंतर ओंकारची जाग घेतली ती मकरंद यांनी. रोशन यांचा क्विक बॉलवर यायचा प्रयत्न, बॉल कलेक्ट करून लगेच थ्रो करून रनआउट घेण्याचा प्रयत्न, पण क्विक सिंगल इझिली मिळालेली आहे.
एक फ्लॅट हार्ड हिट, 1 बाउन्स 4, फ्लॅट शॉट आला. पाहू शकता आपण 7 ते 8 फुटावरून ग्राउंडच्या शॉट, पण षटकाराच्या सीमारेषेच्या अगदी जवळ पडताना, 1 मीटर जवळ पडताना, आणि 1 बाउन्स 4. धावसंख्या 4 वर धावसंख्या झाली होती 78. अजून सुद्धा 28 चेंडू 43 धावा. चांगली रणनीती. प्रफुल्ल यांनी बऱ्याच वेळानंतर एक चांगलं आत्मसात गोष्ट करून घेतली. एक चौकामीवाला आपल्याला 4 रन नंतर एक काढूया सिंगल, आणि स्टेबल राहूया, खेळपट्टीवर दटून राहूया. कव्हरच्या दिशेने कटवलेला लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक येतोय. धावून धावून एक धाव पूर्ण. धावसंख्या झाली ती 80. क्विक बॉल तृप्तेशांचा. ह्या चेंडूवर सुद्धा सिंगल. पहिल्या चेंडूवर सिंगल, दुसऱ्या चेंडूवर बाउंड्री, नंतर 3 चेंडूवर सतत 3 सिंगल्स. पुन्हा एक पॅडच्या लाईनला षटक. तदरम्यान समाप्त. 16 षटकांचा खेळ झालेला आहे. 16 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 81. 7 गडी बाद 81. माफ करा, धावसंख्येत एक वाढ असल्या कारणाने 82. 16 षटकांच्या समाप्तीनंतर 82. 24 चेंडू 39 धावांची गरज एबी ग्रुप अलिबाग या संघाला. आणि सुमित पत्रे हे बॉलिंग महत्व सामन्यातील मकरन. मकरन यांचा असफल प्रयत्न. पुढे 4 झोन मारण्याचा प्रयत्न, जसे सौरभ गांगुली करायचे. 2 स्टेप पुढे येऊन 6 मारायचा प्रयत्न, पण असफल प्रयत्न. चांगली गोलंदाजी. टप्पा अंगावर मारा करतात ते फलंदाजाच्या. धावसंख्या झाली होती 83. उर्वरित 22 चेंडू बाकी. 22 चेंडूत 38 धावांची गरज. बऱ्याच वेळापासून खेळपट्टीवर आहेत, त्यांना आता साजेशी खेळी करून धावगती वाढवायला लागणार आहे. यष्टीरक्षकाची चूक. बाईकच्या स्वरूपात धावून धावून एक पूर्ण, दुसरी सुद्धा पूर्ण. 2 अवांतर धावा. 83 आणि 2 85. चेंडू निर्धाव पण धावा 2. सुमित चांगली गोलंदाजी. यष्टीरक्षकाला पण बीट करताना. क्लास क्लास जाणून घेतलं. टप्पा थोडा खेचला सुमेधाने. तेच तर बॉल आहे. बॅटचा फक्त फेस खोलला आणि बाउंड्रीत कन्वर्ट केला. या 4 धावसंख्येने धावसंख्या होती ती 89. अजून सुद्धा 20 चेंडूत 32 धावांची गरज.
हो हो हो, इथले कॅमेरे वाचलेले आहेत, इथले लॅपटॉप्स वाचलेले आहेत. असा एक उत्तुंग असा षटकार प्रफुल्ल यांनी खरोखर साजेशी खेळी. मी जसं म्हटलेलं त्यांना धावगती वाढवण्याची गरज. मला वाटतं माझे शब्द त्यांनी व्यवस्थित ऐकले, कानात रुजवून घेतले आणि हा षटकार खणखणीत एक चौका एक षटकार साजेशी खेळ करतायत. या अगोदर प्रफुल्ल 17 बॉल खेळलेले, 17 बॉलमध्ये त्यांनी एकच बाउंड्री मारलेली, पण त्यानंतरच्या 2 बॉलवर एक चौकार आणि एक षटकार 10 धावांची कमाई केली 2 चेंडूमध्ये प्रफुल्लने. आणि 1 बाउन्स फोर. खरपूस समाचार घेतला सुमित पत्रे यांच्या गोलंदाजीचा. सुमितने याच्या अगोदर 2 षटकं टाकले, 2 षटकं म्हणजे 12 चेंडूत अवघे 3 धावा दिलेल्या. पण प्रफुल्ल यांनी या षटकात मात्र त्यांचा समाचार घेतला आणि धावसंख्या झालेली होती 99. 17 षटकांच्या समाप्तीनंतर 99 वर 7 विकेट आणि 18 चेंडूत 22 धावांची गरज. धावसंख्या झाली होती 99. 17 षटकांच्या समाप्तीनंतर 7 गडी बाद 99. 3 चेंडूत गेमची एक पारड कलाटने वेगळी केलेली आहे प्रफुल्ल यांनी. खरंच ह्याच्या अगोदर ते 17 चेंडू खेळलेले, व्यवस्थित रीड करून खेळले, पण या 3 चेंडूवर त्यांनी सुमित यांचा चांगला समाचार घेतला. सुमित यांनी हे जाणून नाही घेतलं, आशिष यांनी स्लोअर बॉल टाकून विकेट्स घेतल्या, रन रोखून ठेवलं. सुमित त्यांच्या वैयक्तिक गोलंदाजी जशी आहे तसा तेच तरार मारा करायला गेले आणि 3 फटके खाल्ले. आता गोलंदाजीसाठी आले तृप्तेश. बघा मी म्हटलं होतं स्लोअर पद्धतीच्या गोलंदाजीला यश मिळते अलिबाग ब्लास्टर्स याच्या गोलंदाजांना. लेग साईडच्या ला मारण्याचा प्रयत्न, बॅटची वेगळीकडचीच कडा घेऊन गोलंदाजाकडे बॉल उडला आणि कॅच मिस झाला आणि धावसंख्येत 1 ने धावसंख्या 100. नंबर आहे 100. 100 नंबर. सोळा चेंडू 21 धावा. पाहूया कसं आव्हान पेलतायत. एक ब्लाइंड स्ट्रोक चांगला असा धावून एक पूर्ण. दुसरी होणार नव्हती, कॉल लेट झाला प्रफुल्ल यांचा. एक मिसअंडरस्टँडिंग आणि या मिसअंडरस्टँडिंग मध्ये धावचित पद्धतीने आउट होतात ते मकरंद बाविस्कर. 8 विकेट 100 धावा विजयाच्या अलिबाग ब्लास्टर्स यांच्या विजयाच्या मध्ये अवघे 2 फलंदाज त्यांना आउट करायचे. मकरंद यांची जागा घेण्यासाठी आता मनीष मोकल. प्रफुल्ल यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी सामना जिंकून नेण्याची. आठवा गडी बाद झाला तो 101 या धावसंख्येवर. अजून 20 धावा. 15 चेंडू 20 धावा. फक्त 5चा फरक रन आणि बॉल मध्ये.
आपण पाहिलं 8 गडी बाद झालेले आहेत. शेवटच्या आता टिरंडसला अचानक खेळपट्टी व बहारदार खेळ करणं थोडा वेळ होईल. समीर प्रफुल्ल हे बहारदार खेळ करतात, पण प्रफुल्ल नॉन स्ट्रायकिंगला अडकून बसलेले आहेत. मनीषांचा असफल प्रयत्न 6 मारण्याचा प्रयत्न करतात. एक चांगला स्ट्रोक, बहारदार स्ट्रोक. बॉल धावतोय, क्षेत्ररक्षक धावतोय, बॉल अडवतोय, क्षेत्ररक्षक फेकतोय. धावून धावून 2 धावा पूर्ण. धावसंख्या झाली होती 18 षटकांच्या समाप्तीनंतर 103 वर 8. आता उर्वरित 12 चेंडूत 18 धावांची गरज. तीन गोलंदाजांचे स्पेल संपलेले आहेत. रुपेश म्हात्रे, तृप्तेश आणि आशिष पाटील. आता एक एक षटक शिल्लक आहे, ते सुमित पत्रे आणि ऋषी यांचं. 19वे षटक हे सर्वात महत्वाचं मानलं जातं T20 क्रिकेटमध्ये. 12 चेंडूत 18 धावा. सुमेधने गेल्या ओव्हरला 17 धावा खर्च केलेल्या. आता एक निर्णायक षटक कसं टाकतात पाहूया. आणि फ्लॅट कॅच. जी विकेट पाहिजे होती प्रफुल्ल पाटील यांची तीच मिळाली. ऋषिकेशांच्या सेफ हँड मध्ये एक चांगली कॅच. जल्लोष, आनंद साजरा करताना अलिबाग ब्लास्टर्सचे खेळाडू, पण त्यांना माहिती आहे विजयश्रीच्या आपण खूप जवळ पोहोचलेलो आहोत. अवघा एक गडी बाद करायचा आपल्याला. आणि नवीन फलंदाज युवा तेच तर राहुल नवकरकर. खरंच चांगली खेळ प्रफुल्ल यांची. 22 चेंडूत 29 धावा. थोडासा पंच पाहिजे होता. मगाशी एक तर त्यांनी 6 मारला, त्याच्यात एक्स्ट्रा लांब गेलेला बॉल 20 मीटर. याच्यात फक्त 2 मीटर एक्स्ट्रा मारायचा होता त्यांना आणि षटकार क्लिअर करायचा होता. याच्या अगोदरचा जो त्यांनी 6 मारला तो लॉंग ऑफच्या म्हणजे गोलंदाजाच्या वरून मारलेला, आणि आता लॉंग ऑनच्या दिशेने फटका मारताना ते फसले गेले. शेवटचा एक बळी फक्त पाहिजे अलिबाग ब्लास्टर्स यांना विजयासाठी. आणि एबी ग्रुप अलिबाग यांना 11 चेंडूत 18 धावा आणि अवघी 1 विकेट शिल्लक. खरंच एक चांगला बहारदार खेळ पाहायला मिळाला आपल्याला. 120-121 हे आव्हान एक फार तर T20च्या याच्यात एक परफेक्ट आव्हान आहे चेस करण्यासाठी, पण नाही. गोलंदाजी पण तेवढीच सुंदर अलिबाग ब्लास्टर्सच्या गोलंदाजांची. खरंच सन्मान दिलाय सुमेधेनं राहुल यांनी. 19 वर्षाखालील हा खेळाडू आहे राहुल नवकारकर. एक रिस्पेक्ट दिले त्यांनी गोलंदाजाला. आता एक चांगला स्ट्रोक मारतात का पाहूया. राहुल यांनी तेच तारा बाउन्सर टाकला. मी म्हटलेलं हे षटक निर्णायक आहे. निर्णायक षटकाच्या पहिल्याच चेंडूवर सुमेधने चांगला हादरा दिला एबी ग्रुप यानं. पर बॉल 2 रन.
क्लास, खरंच सुंदर शॉट. लॉंग ऑफला गेलेला चेंडू धावून एक धाव पूर्ण. काहीशी चेंडू शिल्लक, म्हणजे 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील आणि 8 चेंडू 17 धावांचं आव्हान अजून सुद्धा बाकी एबी ग्रुप समोर. धावसंख्येत 1 निभर. शेवटचा चेंडू शिल्लक या षटकातील. अवघ्या 2 धावा खर्च केल्या सुमितने या षटकात. नुसतेच बाउन्सर. षटक समाप्त. 19व. 105 ओव्हर 9 आणि 6 चेंडूत 16 धावा. चांगले षटक टाकलं बघा. सुमेधने पहिले 2 षटक टाकले त्याच्यात 3 धावा, तिसऱ्या षटकात 17 धावा आणि शेवटच्या षटकात अवघ्या 2 धावा. निर्णायक वेळी निर्णायक गोलंदाजी. 6 चेंडूत 16 धावा. एक मोठं आव्हान. मनीषाला हार्ड हिटर सारखा खेळ करावा लागेल तरच एबी ग्रुपची विजयश्री नक्की ठरेल. आणि हवेत चेंडू नकुल काय त्याच्या मागे धावताना आशिष मुकल यांचा धावून 2 धाव पूर्ण. अक्षरशः बागडले नकुल या बॉलवर. मनीष मुकल यांचे 2 धाव पूर्ण. 5 चेंडू 14 धावा. बरेच वेळ टेलंडसला होतं की हेल्मेटची जाळी समोर येते आणि ब्लाइंड होऊन मग शॉट खेळण्यास त्रास होतो. पाच चेंडू 14 धावा. पाहूया. आणि विजयश्री अखेरकार अलिबाग ब्लास्टर्स या संघाकडे. अलिबाग ब्लास्टर्स या संघाने हा सामना 13 धावांनी जिंकलेला आहे. मी बॉलिंगचं पृथक्करण करेन. पहिला स्पेल रुपेश म्हात्रे यांचा 4 षटकांमध्ये त्यांनी 17 धावा देऊन 1 गडी मिळवला. सुमित पत्रे यांनी 4 षटकांमध्ये 22 धावा देऊन 1 गडी मिळवला. तृप्तेश सुरेकर यांनी 4 षटकांमध्ये 21 धावा देऊन 1 गडी आणि आशिष पाटील यांनी बहारदार गोलंदाजी केली. 4 षटकांमध्ये 21 धावा आणि 3 विकेट. आणि शेवटचे गोलंदाज 5वे गोलंदाज ऋषी पिंगसळकर यांनी सुद्धा 3.2 ओव्हरमध्ये 23 रन आणि 2 विकेट. आपण मैदानावर पाहू शकता. खेळ श्री घेतल्यानंतर दोन्ही संघ एकमेकांशी शेकहँड करून बाहेर जातात. खेळाडू वृत्ती हे चांगले नियम हे आपल्याला प्रीमियर लीग मध्ये पाहायला मिळतात.